चेहरे पे मास्क लगा के बाल बना के मैं चली हिरोईन बन के सेट पे. या प्रोजेक्टमध्ये मी हिरोईन जरी नसले तरी सेटवरती हिरोईनगिरी करणं माझ्याकडून काही थांबवलं जात नाही. आणि आज करणार होते मी प्रियशसोबत एक मस्त रील, सो त्यासाठीच आवरून आलेले. त्यानंतर अंडे खाओ अंडे, रोज खाओ अंडे करत अंडे खाल्ले सेटवरती. भले दुनिया इधर की इधर हो जाए पर ये प्रोटीन इंटेक रुकना नहीं चाहिए असं म्हणत म्हणत मी खूप सारी अंडी खाल्ली आणि जास्तच प्रोटीन इंटेक झाला. आणि या सेटवरती या भडंगची काय हवा चालली आहे मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. अख्ख्या गावाचा लाडका झालाय, म्हणजे भडंग भडंग भडंग, बाकीच्यांचं काही घेणं देणंच नाही. गावातली मुलांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळे भडंग भडंग करत असतात. कोणाची प्रतीक. त्यानंतर मी ज्यासाठी सजून आले होते ते काम केलं, म्हणजे मस्तपैकी प्रियशसोबत रील बनवली, जी माझ्या मेन अकाउंटवरती तुम्हाला बघायला मिळेल. रील खूप भारी झाली. या आनंदात नाचत गाणत मस्त करत सेटवरती पोहोचले. आणि इथे पिंक घालू का ब्लॅक घालू या कन्फ्युजनमध्ये पिंक नाही ब्लॅक टोपी घातली. आणि माझ्या ओजी कॅरेक्टर म्हणजे असिस्टंट लुकमध्ये येऊन मी गेले मस्तपैकी जेवण करायला. सेटवरचं जेवण इज नॉट लेस दॅन स्वर्ग फॉर मी इन माय लाईफ. आणि बारीक व्हायचंय या विचाराशी एकनिष्ठ राहत असताना असं कोणतरी मध्येच मला काहीतरी खायला आणून देतं आणि मग या माझ्या तोंडावरचा ताबा सुटतो. अँड नो सिंगल डल मुवमेंटसाठी मी झाले परत एकदा तयार आणि मस्तपैकी छणून निघाले सेटवरती. आणि इथे चालू होतं शूट आणि सगळे बघतायत सीन डिरेक्टरला सो. आणि माझ्या आयुष्यात कशाचीच कमी नाहीये, म्हणून हा जस्टिन बिबर सुद्धा माझ्या आयुष्यात आलेला आहे, जो की त्याच्या सेलेनासोबत मला बे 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 करून एंटरटेन करत होता. आणि मग अशी फुल डे बगचोदी झाल्यानंतर खूप परत एकदा भूक लागली होती, त्यासाठी आम्ही अशी वाकडी तोंड करून बसलो होतो. त्यानंतर मग सरांनी आम्हाला आणून दिली मस्तपैकी कोरडी भेळ आणि त्याच्यासोबत खूप सारी कैरी. आणि पुन्हा एकदा मनाची निष्ठा तोडून तोंडावरचा ताबा सोडून मी खाल्ली खूप सारी भेळ. आणि ज्याच्यानंतर घरी गेल्यावर मी बसले रडत. मला बीटीमध्ये रिग्रेटमध्ये जाऊन खूप वाईट वाटत होतं की मी दिवसभर एवढं सगळं का खाल्लं. पण तुम्हाला तरी आनंद झाला का नाही माझा ब्लॉग बघून हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.